खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर तुमका कशी वाटता परत किचन मध्ये स्नेहा सरोजची जोडी. तर आज काय आज हा बुधवार. तरी पण म्हटलं बुधवार पण आपण ह्या जी आजची रेसिपी आहे त्याचा वापर आपण बुधवारी पण करू शकतो. कारण ती रेसिपी आपण केल्यावर त्याच्याबरोबर आपलं फेव्हरेट फिश खाऊ शकतो किंवा व्हेज भाजी सुद्धा खाऊ शकतो. पण फिश म्हणजे दोन्ही कॉम्बिनेशन व्हेज आणि नॉन-व्हेजचं कॉम्बिनेशन. तर गेस करता? की व्हेजच्या आजची दिवशी रेसिपी सुद्धा चलता, नॉनव्हेजच्या दिवशी सुद्धा चलता, घाई गडबडीत सुद्धा चलता. कोण पाहुणे अधिक केले तरी लगेच ढवळून घालता येता. तरी नाही ओळखलास? दररोज डाळ, भात, भाजी, चपाती खाऊन जर तुमका कंटाळा येईल असाल, तर तुम्ही ही रेसिपी करून झटपट होता म्हणजे 5-10 मिनिटाच्या आत. पण त्याच्यासाठी तुमका त्याची पूर्वतयारी करूची लागता. आज तुमका तेच दाखवतले पूर्वतयारी म्हणजे काय? आणि म्हणजे ती गोष्ट तुम्ही कशी करून ठेवा ज्याच्यामुळे तुमची कामं झटपट होतील. चला आता जास्त वेळ न दवडता जाऊया आपल्या आणि एवढं पूर्वतयारीकडे. लांब प्रश्न न घेता जाऊया आता त्याचा उत्तर असा कुळीत. म्हणजे हुलगे. ज्याका कुळीत नाही कळत त्याका हुलगे. आपण सहसा मालवणी भाषेत त्याका कुळीथच बोलतो. कुळीथ. थ. कुळी द नाही. तो पण नाही. हां, तो पण नाही. हां, हे बघा. ह्यो 1 किलो हां, 1 किलोच्या 1 किलो हां, म्हणजे ती गावी कशी पायलीनी देतात. एक पाय. हां, 1 पायली देतात. म्हणजे त्याच्यात किती शेर पण म्हणतात. 3 शेर, 1 शेर असं काहीतरी असतं. पण ह्याची गंमत तुमका माहितीये, हां. जरी हे 1 किलो जरी असले, तरी हे ना हलके असतात. काय-काय कुळीत ना म्हणजे आतमध्ये कायच नसतं. बी म्हणजे त्याचं आतमध्ये जे भाजून भरडूनचं पीठ करतात ना, त्या आतमध्ये बी सारख्या कायच नसतात. त्याच्यामुळे हे कमी होतात. म्हणजे ह्याच्यावरचा साल जाता हो, आता ही भाजल्यावर 1 हां. किलो पिठी नाही गावतली. जर तुम्ही 1 किलो घेतलास तर. 1 किलो हां, पिठी अशी लाईव्ह. गावतली नाही. मग काय करायचा? मग ह्याच्या भरीक तुम्ही आमची अगोदरची रेसिपी असा ती जाऊन बघा. म्हणजे तुमका 1 किलो आणि 24 पिठी हवी असात तर. आणि आपण आता करतो ते एकदम पारंपरिक. म्हणजे हां. बाकीची लोकं काय फक्त पोळीतच हे करायचे. आज हां, आपली ही लाईव्ह रेसिपी आ, जी हां. आपण कुळिदाची पिढी त्यामुळे थोडीशी मोठी वाटतली तुमका. हो. कारण ह्याका ना फुलासर म्हणजे कुळीत व्यवस्थित फुलासर फट, ह्याका फट, फट, हां, फट, फट, फट. भाजू आहे त्याच्यामुळे तरच हां. त्याची साला निघतली. नाहीतर तुम्ही असे अर्धे-मर्धे भाजतल्यात ना, तर त्याची साला नाही निघायची. मग ती काळी पिठी जी तुमका गावतात ना बाजारात, तुम्ही कसं हां. म्हणता, "अरे ही पिठी काळी कशी?" तर त्याचं कारण ता भाजून व्यवस्थित भरडू आहे आणि मग त्याची साला पाकडू आहे. त्याच्यानंतर त्याची पिठी दळून आणू आहे. तरच ही खरी म्हणजे मालवणी पिठी. आणि साला खरं गेली पाहिजे. हां. भले ह्याच्यात काळे कुळीद असले ना, तरी साला जाऊ पाहिजे. हे बघा साला ह्याच्यात गेले काळे आणि हे हां, सगळेच आहे. ब्राउन असेच पण आहे असतात. आणि हो. व्हाईट पण. तिन्ही व्हाईट मिक्स हां, कुळीथ तिन्ही आहे. मिक्स कुळीद आहेत. हां. आणि आता हे आमच्या गावचं कुळीद हां, आमच्या हां. घरातलं. आपल्या आमचा घरातलं गाव श्रावणगाव, हां. कणकवली साईडला. बनतात ना कुळीथ म्हणजे आमच्याकडे पिकतात. हां. हं. कुळीद नडात हां. गेलास की नाही, कुळीद नडात गेलास की हाताची होय सालपटा जातं. परत कुळीद भाजल्यावर तर कोण म्हण पण हां, भाजलेले कुळीद वयत तुका. मग म्हणजे त्याचा चटको लागता. पोटाचा चटको इतकं लागता ना, की माणूस विसरणार नाही. पण हे असे भाजल्यावर पण खातात ना, छान लागतात. परत ह्याचा इतका उपयोग आहे ना, आजारी माणूस असा ताप असात. आता कडई तापासर सांगते नाही तर म्हणशाल आमका लय लय बोलता ह्या. ताप असात तर ह्या कुळीत घेवा किंवा कुळीत नको नसतील घरात तर पिठी तर आपल्या मालवणी लोकांच्या घरात असतात. ती 2 चमचे घेवा आणि त्याचा ह्या थंडीमध्ये सूप करा आणि त्या कडन ना लसूण-बिसून घालून, आला वगैरे घालून पातळ असा त्याचा सणसणीत ताप इलो तेका देवा गरम-गरम पिऊ. बघा त्याचा लगेच ताप उतरतो आणि सणसणीत घाम पण येतलो. त्यासाठी काय आहे कुळीत भरपूर बहुगुणी आहे. आज आपण लाईव्हला करतो आपले कुळीत भाजून, भरडून पिठापासून ती कुळथाची पिठी तयार करतो. आणि आवाज येतोय? आमचा आवाज येता काय सांगा? व्यवस्थित हां. दिसतो की त्यात आपण सांगा. कुळीत तुमका गमले की नाही ते पण सांगा. हे बघा. आणि कुणाकुणाच्या गावात पिकतात. हां. आणले की पटापट निवडून घेवा. की त्या सांगू त्याच्यामध्ये असे दगड असतात. खपळा लालच दगड असतात आपल्या मातीतले. त्यामुळे काय होतं निवडून घ्यावा. मी आणल्यावर निवडलंय, सुकवलंय उन्हात. कारण आपल्याला स्टोअर करून ठेवचे आहेत ना. काय वर्षाच्या 12 महिने रोज काय आपण कुळीत भाजत नाही. 6 महिन्यातून एकदा मी कधीतरी कुळथाची पिठी तयार करते. ते आज म्हटलंय तुमच्या बरोबर ती रेसिपी शेअर करूया. आता मी मोठी भांडा घेतले म्हणून मी सगळे घातलंय. हे बघा. हाताचा व्यायाम होयो म्हणून मी काय केलंय
लाकडाचंच घेतलंय चमचो, कारण स्टीलच्या चमच्यान पण हय चांबडा आपला काय होता, जाड होता. आणि याच्यात बघा ना किती हे असतं भुसकाट म्हणजे असतात. हा तरी त्याच्यामुळे चाळून साफ करणं. ठेवलेल्या मी हम्म. चाळून ठेवलंय. ती बघा चाळणी पण आणलंय. हे कुळीत भाजूचेच भाज. लागतात, हा. कुळीत फुलूनच भाजूचे लागतात. त्याशिवाय त्यांची काय होतं भरडाचे नाही. आता भरडूसाठी जातात नाही आपल्याकडे, आपण मुंबईत असो तर मिक्सरवर. पण जपून, नाही तर तुमचं हा मिक्सर तुटात. हा आणि त्याचं थंडगार हा. करायचे आणि भरडायचे. फक्त काय ते जास्त नाही भरडायचे, जास्त मिक्सर चालवलं असतं काय हा. होय, थयच पीठ होईल आणि त्या साला सकट पीठ होईल. कारण आपला एकदा झालेला असं मिक्सर बिघाडलो, त्याच्यामुळे जर तुम्ही म्हणजे हे करत असाल तर जपून मिक्सरची काळजी घेऊन करा. हा 1 किलो हा. कुळीत घेतलात ना तर तुमका पाऊण किलो तरी पेटी मिळतली, म्हणजे 25 ग्राम कमी. 250 ग्रॅम कमी. हा 250 ग्राम कमी. आज आपण लाईव्ह रेसिपी करतोय कुळथाची पिठी. मालवणात फेमस. पण ती कुळथाची पिठी पारंपरिक आहे, याच्यामध्ये आपण बाकी काही असं मिक्स नाही करत आहे, एकदम प्युअर पिठी जी गावता. पण त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची प्रोसेस ही आहे की हे कुळीत व्यवस्थित भाजू आहे, आणि ते पण आता मोठ्या गॅसवर भाजले. आणि ते बोलतात ना व्यवस्थित, म्हणजे ते अशी साला निघावी त्याची, नाहीतर मग ती पिठी तुमची काळी पडतली. त्याच्यामुळे इथे बघा आता किती मिनिटं लागतात ती तुम्ही बघा. आये काय म्हणता माहितीये का, आईचं नाव घेतले की ते आई येतली करला म्हणता, करला निघाक वये, करला बघ किती निघतात. परत ती चाळून बिळून तिची पण रेसिपी असा, कशी भाजून भरडून केलेली असा. ती आणि तुम्ही भरडायचं काम ती चांगलं करते. हा पाकडाचं, भरडाचं नाही, भरडून मी देतले. करतलो. आणि पाकडतली ती व्यवस्थित अगदी घोळून घोळून कशी मस्त उचलताना ती सुपात, ती माका लय आवडतात ती ऍक्शन तिची अशी. आणि ही करते वेळी काय करायचा, मोठीच गॅस भाजायची. जर तुमका हात सोडूचा तर बारीक करायची, म्हणजे मीडियम करायची. पण पोळीत आहे ना मोठ्याच गॅसवर भाजून घ्यायचे, आणि ते पण फुलान पण ढवळत रवायचा. नाही तर म्हणशाल मोठी गॅस आणि मी बघतोय फक्त ते भाजतात की नाही. मीनल जोशी लिहिते तुम्ही कुठे राहता? आम्ही विरारला राहतो. रामबीर लिहिते नमस्कार ताई, जेवण झालं का? हो झालं. आम्ही कुठे राहतो तर उत्तर दिलं, आमचं गाव कणकवली. इथे आम्ही विरारला राहतो. पुढे आहे, तुम्ही जॉबला जात नाही का? आता तुम्ही जॉब नाही जात. मीनलने लिहिलं मी कोकणातून लाल तांदूळ आणले आहे, त्याची पेस्ट कशी करायची? नक्की अजून नक्की नक्की त्यापासून ताई, नक्की दाखवणार. डोसे. बेळाचे लाल तांदूळ आणलास ना, उकडे आणलास ना? डोसे केले तर चालतात का? नाही, उकड्या तांदळाची पेजच चांगली होते. पेज आणि लाल आहेत ना तर हा. ते डोसे बघा, तुमका लाल डोसो खावचो असत ना तर उकड्या तांदळाचा तो डोसो नाही, पण इडले छान होतं उकड्या तांदळाचे. मोनिका लिहिते मला मालवणी पद्धतीची शिंपल्या कालवणची रेसिपी सांगा. नक्की ती रेसिपी तशी आहे आपल्या युट्यूबवर, तर कधीतरी एकदा जर शिंपल्या मिळाल्या तर लाईव्ह वर टाकू. सध्या काय झालंय माहितीये, वसई विरारमध्ये बोटी जाणं बंद झालंय, त्याच्यामुळे मच्छीमारी कमी प्रमाणात झाली. त्याच्यामुळे जे मासे गावतात ना छोटे छोटे ते घेऊन बसतात, आणि ते पण भरमसाठ एवढे महाग ना की विचारू नका. म्हणजे जाऊ द्या, आता तुमच्याकडे सुद्धा अशी जर झाली असेल, म्हणजे बोटी बंद झाली असेल त्याच्यामुळे जर आभाळ येता ना आता, तर धुक्या येतात, धुक्या, मग धुक्यात बोटी जाणत नाही. जातात नाही. हा, त्याच्यामुळे जी मच्छी गावतात ती भरपूर महाग गावतात. म्हणजे साधे पापलेट हलवे पण खूप महाग. पण जर कालवा म्हणतं, हे शिंपले गावले तर तुमका नक्की दाखवतो. आता बघा आवाज तर यायला लागलाय मला, फडफड फडफड असा. पण बघा आता मला वाटतं जवळजवळ किती मिनिटं, 10 मिनिटं तरी झाले. सुगंध येऊ कळ, कुळीत भाजलेला तो सुगंध येतो. नाही तर तुम्ही पटापट करशाल तो तर. म्हणतील की हा बाबा काहीतरी कुळीत भाजले गेलेत. मी अजून म्हणजे कान तरी तापलो नाही, आम्ही पकडलंय. ती बुडी असा ढवळूचा सोडला तर ते फडफडतले, ढवळूचा सोडलास की ते फडफडतले ते बघा. कारण खाली जे असतात ना बुडी ते उडतात. अजून तरी कान तापूस नाही, आम्ही व्यवस्थित पकडलंय. पण तापल्यावर तुम्हाला कपडा लागेल. तुम्ही जर बारीक भांडा असाल तर 2-2 बॅच 3 बॅच तुमका जेवढे हवी तेवढे करा. आणि तुम्ही खायना आमची कुळथाची पिठी बघताच ताव सांगा. मालवणातून बघताच तर तुमका माहिती असेल काय या आमका तास तास दाखवता गुळी कशी भरडायची काय ता. जाता असत ना कोणाकडे तरी पण सांगा, ती जात्यावर कसे ओवे गाऊन बोलायचे, हा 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 भरडायचे. मी बाय दळलेलं आहे, हा ओवे नाही गायलेलं आहे. माहिती असते तर गायलं असते कसे ओवे घालतात ते, पण नाही मी गायलेलं आहे. जावे बरोबर आणि गावच्या काकी बरोबर मी दळलं होते पिठी.
आणि घावण्याचे आपले तांदूळ सुद्धा. पण ती आता सगळी पाटी पडली. आता चक्के इले, चक्कीनंतर घरघंटी इले. आता घरघंटी पण जाऊ दे, मिक्सरावर पण करतात. ते तो चांगलं मिक्सर असतात ना, त्या मिक्सरावर पण तेवढ्याच तेवढी जर करूची असतात तर. संगीता बोलते ताई खूप छान पीठीची दाखवत आहे का? हो, आज ते हां. आपली कुळथाची पिठी आहे. मिननने लिहिलं मी पुण्याहून बघते. सविताने लिहिलं धन्यवाद. हाय. हाय सविता. मला फूड फूड वाल्याचं कळलं नाही, म्हणजे तुम्ही लिहिलंय की मी खूप वर्षापासून तुमचं चॅनल बघतो, पण तुमचं नाव नाही माहिती. तर तुम्ही नाव सांगू शकता पिन करून. आणि ही कुळथाची पिठी कोणाकोणाक आवडतं. तसं तर आमचं प्लॅन होतं की कुळथाची पिठी आणि सुको बांगडो. त्याचं जे कॉम्बिनेशन आहे ना, तर भारी आहे. पण सुको बांगडो जसं चांगलं ना, त्याच्यासाठी आता वेळ नाही होती. म्हणून म्हटलं चला कुळथाची पिठी तरी तुमका दाखवूया. कधीतरी पुढे मागे सुको बांगडो पण दाखवूया. कारण ती पण एक कला आहे हा, सुको हो. बांगडो भाजूची. जाऊ नको हां. तुम्ही. फक्त पोळीत भाजून भरडून नाही दाखवणार तुमका. पिठी त्याच्या पण. पिठापासून पिठी सुद्धा दाखवतलो. आणि तुमका जर बघूची असतात ना, तर 2 प्रकारचे पिठे पण मी दाखवलंय. म्हणजे एक मसाल्यातली आणि एक मिरचीतली. तुमका कशा प्रकारची आवडता पिठी ती तुम्ही सांगा. आणि तुम्ही मी सांगितलेला आता कडण केलास की नाही कुळथाचा आणि पियालास की नाही, पियाला असेल तर त्याची रेसिपी माका सांगा. मग मी पूर्ण ती रेसिपी करून दाखवेन तुमका. ते पावसात जास्त करून पितात. कारण पावसात पोळीत पितात. गरम असतात ना. हां, हां. पावसातच पिठी थंडीत जास्त होता. हां. पावसात खाली उतरू तो कंटाळू येता. मग काय नसला तर चल बाई पिठी. पिठी बरोबर सुकी मच्छी स्टोअर केलेली असतात ती भाजून आता खायची. बघा जवळ-जवळ आता मला वाटतं सुगंध यायला लागला. गॅस हां. बारीकच आहे हां. हां, बारीक केलंय हां. मी आता. हां. आणि मला तर सुगंध येतोय. तुमका नाही हं, येऊचो कारण तुम्ही लांब आहात. आता 15 मिनिटं तरी झाली ना हो? हं. 10 मिनिटं तरी नक्कीच झाली. आता मी बघूया आता परत चुल्याचं मोठी केलंय. हां. काय काय फुगलेले वाटतात, काय काय नाही अजून वाटतच. बघा चपटे गमतात. हे लावू का? 15 मिनिटं होत आली. भूक लागली आहे. ओके, मग जेवू शकता. भूक लागली तर ही रेसिपी व्हायला वेळ लागेल. तसं व्हाईल तर पिठा करून देतो. येवा. मिनलने लिहिलं मला कळण आणि उसळीची रेसिपी करून दाखवा. हां, ठीक आहे. कुळथाचं मला वाटतं उसळ केलेली ना? उसळ पण केली आहे, मोड आलेलं हां. कालवण पण केलंय. आताच हल्लीच केलेलं आहे. भाजी सुद्धा करतात त्याची मोड आणून. छान लागते. अप्रतिम लागते. पावसाळ्यात मी सहसा करते आणि भाजी सुद्धा खाते. एकदा कुळीत भरपूर असे पाव किलोच्या आसपास भिजत घालतंय. एकदा भाजी करते, दुसऱ्या दिवशी आणखीन मग त्याची सांबारा करते, कुळथाचा सांबारा. हे बघा. आता हे कान मेन तापलो ना प्रोसेस तर याकच बोट पकडलंय बघा. हां. तुम्ही म्हणशात की पोळीत भाजायची पण एक कला आहे. हो. त्याच्यानंतर भरडायची पण आहे. हो. त्याच्यानंतर मिक्सरवर दळायची पण एक कलाच आहे. ती हो, बघायला गेली नाहीतर तर. तुम्ही जास्त बटन हां. फिरवून ठेवलं असतं तळ्याच पीठ पिठी होतला. होताला. मग ते त्यामुळे त्याची कशी फिरवायची ता सुद्धा. नाहीतर जात्यावर कसं आहे एकदाच जाता पण आपण जात्यात पण किती घालूक होय, कसे भरडूक होय ता सुद्धा. नाहीतर जात्यात पण घातलास एकदम आणि भरडूक गेलास तर अजिबात साला यायचे नाही. ते तसेच अख्खे बाहेर येतात मग. हं. काय काय वेळेस. भरडलंय ना अनुभव हा ना म्हणून सांगते. आता बहुत सारे हिंदीला. भरपूर सारे असे आता फटफटाक लागले. म्हणजे चालू हे ढवळतंय त्याच्यात पण. आणि माका म्हणतात ना करणारी लवकर सुगंध जात नाही. माका अजूनपर्यंत सुगंध इलो नाही. सर्दी नाही झाली आहे माका. अजिबात नाही. नाक उडवून दाखवते बघा. तुम्ही पेटी कशाबरोबर खातास आणि कशा पद्धतीने करतास? मिरचीतली, मसाल्यातली, एक कोकम टाकून मसाल्यातली करतात ती पण छान. पण माका मिरचीतल्या पिठीत कोकम नाही आवडत घालू. तुम्ही घालत असाल तर सांगा. आम्ही त्यावेळेस केलेलं तेव्हा भरपूर जणांनी सांगितल्यानी होतं, की मिरचीतल्या पिठीत तुम्ही कोकम किती नाही घातलास. कशाला? अरे हां, गॅस बारीक आहे. मला वाटलं हं. दिसतच नाहीये तो हं. उजेडामुळे. मला वाटलं बंद झाला की काय गॅस. आता बघा 15 मिनिटं होत आली आहेत. हां. आता जे सफेद कुळीत होते बघा, ते थोडे-थोडे त्याच्यावर डाग दिसाक लागलेत. होय ना? हां, दिसतायत. मला वास पण येतोय. म्हणजे सुगंध. आता बघा, हे बघा, डाग दिसाक लागलेत. आता मी मोठी गॅस केले आणि हलवूचा थांबवते. म्हणजे किती फटफटतात ते बघू गोयत माका. असं भयंकर चटको लागताय. हे असे उचललास ना, शेक घेऊक मस्त नाही कपड्यात गुंडाळून. हे फटफट. नको सांगू असं, नाहीतर खरोखरचे घेतील आणि भाजतील भिजतील.
थांबा. अजून वाटतं त्यांना लागलं नाहीये हा. प्रॉपर. कारण बारीक होती ना बराच वेळ. पल्लवी लिहिते मला पण सपोर्ट करा, पण तुम्ही काय चॅनल, कुठलं चॅनल ते काय कळलं नाही. नक्की करू. नक्की करू ताई. आता 1-2 ऐकायला आले. थाप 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 थाप. कारण मोठी गॅस केली आहे मी आता. डोळ्यात उडतील तर थोडी भीती वाटते. हा. आवाज येलो लाईव्ह मध्ये सांगा कमेंट करून. चला आता आपले हे भाजून झालेले आहेत. हे बघा, तुम्ही पण सांगा की भाजले गेले आहेत. कारण जे सफेद कोळीत आहेत ना त्याच्यावर बघा हे डाग दिसूक लागले आहेत आणि होय खाली फटाकडे फुटूक लागले आहेत. मी गॅस बंद करतोय आणि ह्याच्यात ढवळून घेतोय की त्या खालची आहेत ते बुडी खराब चले. खाली उतरवून घ्या ना, म्हणजे वरून जड मारतं ना. हा. थांबा कपडा देते ना. पण फुलान भाजले तर एक एक पोळीत कसो फुगलो. म्हणजे किती मिनिटं झाली ती सुद्धा तुम्ही लाईव्ह मध्ये सांगू शकता. 16-17 मिनिटं होत आली. कारण इथे टायमिंग दिसतो. कोळी तळणा एक असो प्रकार आहे ना की ते तुम्ही आणलास आणि त्याची सोय निगा करून नाही ठेवलास तर तो सुद्धा टिकणार नाही. त्याला लगेच अळी पडतात आणि लगेच खराब होतात. म्हणजे टोके पडतात, उडणारे टोके. आता उडणारे टोके काय असतात कमेंट करा. हा. आणि मग ते खराब होतात. खाव खाव म्हणून आणलास ना की त्याची निगा पण राखून ठेव पहिया. जर तुमका पिठी करूक लय वेळ आहे. बघा आता तर तुमका भारी गमतले की त्या जवळ येले एकदम. हे बघा लाईटीच्या. आणि हात काय घालशाल. चांगलं शेकान येता. हे बघा जे आपले हे कुळीत होते ना पांढरे म्हणजे बदामी त्याच्यावर बघा डाग गेलेत. म्हणजे असं फुलून आणि फुगलो पण बघा किती. आता एक कुळीत असो बोटावर घेऊन दाखवते पडता. हो बघा असं फुगलो की त्याचे फक्त बुडी हाच लागला. वरची बाजू वरती असं फुगलो टमकन. हो बघा. आता एका थंड होऊ किती वेळ लागतो. आता नेऊ साठी ढवळत राहूया परत. आता फॅन लावूया काय. वायचा आवाज येत फॅनचो. कारण लवकर नाही होणार थंड. कारण नाही होणार. फॅन लावते मी. आवाज येलो तर सांगा फॅनचो. तो पण सांगा. थंडीत लवकर थंड झाले असते पण सध्या गरमी सुरू झाली आहे ना. आता गारठो फक्त जरासो रात्री पडलो तर आणि जरासो सकाळी उजाडते वेळी. पिठलं बनवतात का. नाही पिठी बनवतोय पिठलं नाही. पिठलं ह्याचं करतात काय माहिती नाही मला. पण आमच्याकडे आपल्या साईडला मालवणी साईडला मालवणी कोकणात वगैरे सगळी कुळथाची पिठी बनवतात. जी तुम्ही भातासोबतही खाऊ शकता, भाकरी सोबतही खाऊ शकता. जास्त घट्ट केली चपाती भाकरी सोबत सुद्धा खाऊ शकता. याला भाजीची सुद्धा गरज नाही अशी ही पिठी होते. थंड होत नाही लवकर. तरी पण जास्त वेळ गरम राहतात. मग ते असतातच उष्णते म्हणून ते थंडीत पावसात त्याचं काढो वगैरे पिऊन खातात. मस्त पावसात सांबारा करायचा आणि मटकायचा. आता त्याका 15-16 मिनिटात भाजूक लागली तर थंड होऊक त्याका 5-7 मिनिटं तरी लागतली. अर्धो वेळ तरी. तोपर्यंत मग पिठी बनवता का. हा. कारण तेवढा वेळ करणार काय. नाही अजून हात तसोचा त्याका थंय ठेवतोय आणि मी जी पिठी बनवलेलं आहे ती दाखवते तुमका. थोडा वेळ थांबा तुमका उलटी प्रोसेस. ही बघा पिठी चांगली जर टिकाक होई तर चांगली हवाबंद डब्यात व्यवस्थित चाळून मिळून ठेवा. चाळलास तर अतिउत्तम. मी चाळून ठेवलेला पीठ आहे उडेल ना. हा. आणि हे बघा पीठ आहे ना एकदम पांढरा शुभ्र. म्हणजे काय आपली करला बिरला सगळी गेलेली आहेत. आईनेच मका दिलेल्या पाखडून. किती वर्ष झाली या पिठीक ना माझ्या 2रा वर्ष चालू आहे. म्हणजे मी कसा हे का करतोय
24ला वाटतं मी दिवाळीच्या आसपास केलेलं आहे. तर 26च्या दिवाळीकडे हे का 2 वर्ष होतली. मी दिवाळीतच जेव्हा आपली सगळी डाळी-बिळी देते ना दळूक लाडूची, तेव्हा पिठी पण भाजून घेते हाती बरोबर. नका थंड होऊ, खूप वेळ लागतो लो. पंखा बंद करा म्हणजे ती पिठी उडेल ना. तर लसूण घेते मी, मिरची घे आणि कांदो. गोडी पिठी. गोडी. मसाल्यातली वही तर मसाला टाकूया, मिरचीचं प्रमाण आणि मसाल्याचा दोन्ही टाकूया, नको, एकच गोडीच करूया. बनवा, एकच बनवा. एकच पिठी, हा, पण त्यात हे थोडं घ्या. मसालो, थोडा ह्या मसालो आणि मिरची. अस्मिताला इथे हुलग्या आहेत का? हो, मुलगे हुलगेच म्हणतात याला. आपल्याकडे काय बोलतात? कुळदाची पिठी, कुळीत. कुळी मिरची खायत गो. खाली असली. याला शक्यतो कपड्यावर जर टाकलं असतं तर लगेच थंड झाली असती ना, कारण स्टीलमुळे ते गरम राहतं ना खालचं. कपड्यावर टाकूया का? लगेच थंड होईल पसरवून. होईत आता ती काय नाही, पिठी होईपर्यंत होईल. वरचे वरचे झाले असेल, फक्त ढवळूक वयात ते. संगीताला इथे घावण्याला कोणते तांदूळ घ्यायचे? जुने. शक्यतो जुनेच घ्या. जुनेच घ्या. तुमच्याकडे असतील जुने घ्या, राशनचे वापरला तर अतिउत्तम, कारण तो तांदूळ फिरून फिरून येतो, जुना झालेला असतो. 3 महिन्यात तांदूळ जुना होतो. मग तुम्ही इंद्रायणी घ्याल ना, तो नाही होता, त्याला वेळ लागतो. आंबे मोहर चिकट होते. हा, मग तो नका घेऊ. तुम्ही रोजच्या खाण्याचं वापरताना तो तांदूळ जुनाच आपण घालतो, तो वापरला तरी चालेल. चॉपर हे घ्या, धुतलेलाच आहे. आता लाकडाचा चॉपर वापरून वापरून असा झाला. तुम्ही कोणता वापरता सजेस्ट करा आम्हाला, म्हणजे तुमचा जो अनुभव असेल तर. लोखंडी म्हणते, स्टीलचा. आता फायबर वगैरे आले, हा, स्टीलचा फायबर. आलाय, भरपूर सारे आलेत मस्त मस्त चॉपर. किती सेंटीमीटरनी कापायचं असेल ना, ते त्याच्यावर माप पण असतं. म्हणजे तुम्हाला एवढीच शेंग कापायची आहे, एवढाच बटाटा कापायचा आहे. रेशमाने लिहिला ग्लास. तुम्ही ग्लासचा चॉपर वापरता? हुलग्याचं पिठलं करताना हुलग्याचं काय प्रोसेस करतात? आधी पीठ भिजवून घेतात, जे आम्ही आता करून दाखवतो. ही बघा, पिठलं करताना सेम असंच, सेम. फक्त तुम्ही घट्ट करा, पाण्याचा वापर कमी करा. पिठी जरा सरसरीत तिथल्या तिथे असते, पिठलं थोडं घट्ट असतं, जसं आपलं चण्याच्या पिठाचं पिठलं करतो तसं. चण्याच्या पिठाचं पिठलं पण आपल्या परब किचनवर असा जाऊन बघा. त्याच्यात मी टोपला डोक्यावर घेऊन घोवा घाक मारलंय. शेतात गेलेले काय कांद्यान रडवल्यान माका. हे सगळे ओलेच कांदे नवीन निघालेत ना आता. मे मार्च शिवाय नवीन जुनो कांदो येऊचो नाही. कुणाचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता, आणि कुठून बघता ते पण सांगा. आवाज येतोय का, आम्ही उत्तर देतो. कुळदाची पिठी कसं तयार करायचं मार्केटमध्ये चांगलं नाही मिळत, तीच आज रेसिपी दाखवते आपण. इथे कुळीत भाजून घेतल्यात, हे बघा फुलेपर्यंत, आणि त्यांचा वास, आणि पूर्ण आपल्याला भाजायला 16 मिनिटं लागली. एवढे कुळीत, हे 1 किलो कुळीत आहे. आपण मोठी अशी कढई घेतली, तुमच्याकडे छोटी असेल ना तर थोडं थोडं, म्हणजे हाफ हाफ करून, पाव पाव करून तुम्ही व्यवस्थित 15-15 म्हणजे 1 तास लागेल तुम्हाला, पण व्यवस्थित कुळीत भाजणं खूप गरजेचं आहे, तरच त्याची सालं निघणार. सुरेखाने दिलं, पण डालताना आधी काय कसं करायचं? आता तेच टाकतानाच आता दाखवणार आहे. जरा थंड होईपर्यंत आम्ही ही पिठी तयार करतोय. जर थंड झालं तर पिठी बाजूला ठेवतो आणि मग दाखवतो तुम्हाला. आता मी लसूण असा बारीक चिरून पण घेतलाय. आता मिरची, जर तुम्हाला दोन्ही एकदम घालायचे असेल तरी चालेल.
मसाला सुद्धा घालू शकता, नाहीतर आम्ही मिरचीची पिठी केली तर आम्ही हळद हेमांगीने घालतो. प्रश्न लिहिलाय, कुळीथ भाजी ही छान होते पण शिजत नाही तर काय करावे? हा, कुकरमध्ये अं, घाला ताई. हा कुकरमध्ये घाला, भाजी छान शिजते. हा ना, मी किती फोडणीला वेळा हा, डायरेक्ट कुकर मध्ये तुम्ही घालायची. जाऊन रेसिपी बघा आपल्या चॅनलवर असा, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की कुकरमध्ये घालून मी दाखवली आहे कशी शिजली आहे. रेशनच्या तांदळात थोडे इंद्रायणी तांदूळ भिजत घातले तर चालतील का? संपदाने विचारलं. म्हणजे त्याच्यासाठी कशासाठी कळलं? घावण्यांसाठी. घावण्यांसाठी. तुम्हाला सुवास हवा असेल ना ताई, तर तुम्ही बासमती तांदूळ वापरा. तो जरा जुना तरी असतो. कारण तो इंद्रायणी तेवढ्याच नको, तेवढा. चिकट असतो ना. आणि चिकट असतो. वापरून बघा. झालं सक्सेस तर आम्हाला सांगा, मग आम्ही पण वापरू तो. सुरेखाने लिहिलं, पुण्यामधून बघते आहे, थँक्यू. धन्यवाद. संपदा, तुम्ही माझ्या मते तरी रेशनचे तांदूळ वापरा. प्रयोग हं. तर सध्या करू नका. थोड्या प्रमाणात करत असाल तर करून बघा. आणि दे. आता हे बघा, आपण कुळथाच्या पिठीसाठी आपण जे फोडणीला लागतं ते कापून चिरून घेतलेलं आहे. हे बघा, पीठ भले कमी असत, पण ती पिठी होतली 4 माणसांका. एक माणसांचो 1 चमचो भरून घ्यायचो असता. आता हे मी 3 घातलंय, तर जरासं तिसरो कमी होतं म्हणून ह्यो त्याचं 4थो कारण काय? चमचो. 4थो चमचो. म्हणजे आडे पिठी माडे कमीच 3. लागते. नाही नाही, हा, पिठी पीठ कमी हा, लागतं. पीठ कमी लागतं पण होते पिठी भरपूर. आता तुमका जर जास्त घट्ट करूचे असत तर 5 चमचे वापरा. आता हे बघा, येतेच गुठळ्या मोडण्यासाठी करताय ना. हा, हे गुठळ्या मोडून घ्यायच्या, कारण का पिठी गुठळे होतात. जसे तुमच्या बेसनच्या पिठाचे होतात तसे ह्याच्यात पण गुठळे होतात. हय तुम्ही आता मसालो घाला, हय तुम्ही हळद घाला. मी आता हळद घालतेले, पण मी दाखवते हळद घालूच्या आधी पिठीचो कलर बघा, पांढरो शुभ्र. म्हणजे 1.5 वर्ष माझ्या पिठाक झालेली आहे, 2 वर्ष दिवाळीक होतली. तर बघा पिठी मस्त स्टोअर पांढरी करूची शुभ्र. टिप काय? स्टोअर करूची टिप म्हणजे तुम्ही जर पीठ आणलास तर चाळून वगैरे हवा बंद बरणीत ठेवा, काचीच्या, किंवा डब्यात ठेवलास तरी चालत. काचीची बरणी एवढी आणणार कुठून 1 किलो वगैरे असत तर वापरा. आणि ती काढते वेळी ना वायच काढा. आता ही बघा मी एवढी काढते, पूर्ण अशी एवढी एवढी अशी काढून नाही ठेवत. पाव किलो अर्धा किलो नाही, एवढी एवढी काढते. म्हणजे ही मला 2-3 वेळेस झाली की मी परत ती पण काढते. सुको चमचो हा, वापरलाय. सुको चमचो. चमचा पण ओला नसला पाहिजे. जरा पण हा, ओलावा लागला तर मग पिठी तुमची राहणार नाही. मग म्हणतात ना कुळदाग जो घाण वास येता ना, तसोच वास म्हणजे हिवसानी सारखं वास येता कुळदाग. जर तुम्ही भिजत घातला असाने तुमका कधी अनुभव येलो असतात तरी लाईव्ह मध्ये खाली कमेंट करून सांगा. हा, कुळीत ना हा, जास्त वेळ भिजत भिजत घातले आणि ते नाही तुम्ही वेळच्या वेळी धुवून जर पाणी ह्या केलास तर ते खराब होतात, वास येतात. आता हे थंड होत आलंय. आणि हे सुद्धा तुम्ही अख्खे जरी उन्हात नाही ठेवलास ना तरी हे का आये भांता बोंबील लागले. खालचे खालचे गरम आहे एकदम. हे बघा, वरचे थोडीशी थंड. हळद घालते होय. आणि मी मसालो नाही घालत की त्या मग पिठीचा रंग ना तो बघण्यासारखं वाटत नाही. थोडंसं कसं लालसर चॉकलेटी असं ब्राऊन येतं. आता ही पिठी बघा, हळद घातल्यावर आणखीन कोण कोण काय करतात माहितीये काय, दळते वेळी सुद्धा हळद देतात. हळकुंड घाल. हळकुंड चेचून भाजून हळद देतात. नाही, हळकुंड घालतात हळकुंड ना? घालतात. हा. दळते वेळी देतात. म्हणजे कसा हा. परत हळद घालूक नको. फक्त मीठ घाला. हा, मला आज संध्याकाळी घावण्याची ऑर्डर आहे म्हणून मी हा प्रश्न विचारला. धन्यवाद मला रिप्लाय दिल्याबद्दल. संपदाने लिहिलं. मग असं असेल तर तुम्ही प्रयोग नको करू. मीठ बीठ घेऊन ठेवलंय, कारण त्याच्यात नाही मी घालत आहे, मी शिजल्यावर आता घालते. टोप लागेल ना करायला. कढई पण अजून गरम आहे. ते गरमच आहेत. हा, कुणी खालचे मी बघितले, मला वाटलं थंड झालं पण नाही. हे बघा, असे खालचे मी सतत एका बाजूला ना खायचो घेऊ. हा, ही पेया घेऊ कढई आपली. कढई घ्या. स्टीलची. मी एका बाजूला ही प्रोसेस चालू ठेवली जेणेकरून हे पटकन थंड व्हावं. आता लाईव्ह आपला मोठा होत जाईल. आताच अर्धा तास झाला. आज आपण ही लाईव्ह रेसिपी बघतोय, त्याच्यामुळे थोडी मोठी वाटेल. आणि पूर्ण पिठापासून भाजण्यापासून पिठापासून सगळी तयारी केल्यापासून दाखवतोय तुम्हाला. त्यामुळे
अजून मोठी झाली असती जर ह्याच्यात तुम्ही आवडीनुसार जर कोण कोण डाळी घालतात. हा. मी तर घालते. पण ती पण आपल्या रेसिपी आहे. तुम्हाला बघायची असेल तर सर्वच खाली लिंक देईल. जेव्हा हा लाईव्ह व्हिडिओ सेव्ह होईल तेव्हा तुम्ही ती जाऊन सुद्धा बघू शकता. ती पिठी सुद्धा अप्रतिम होते. म्हणायला गेलं तर जे हे पीठ आहे ना त्याच्यात मी ऍड केलेलं आहे. धने घाला. मी तरी शॉर्टकट तुम्हाला सांगते पीठ कढई तापेसवर. धने घालायचे, बडीशेप घालायची, थोडीशी काळा मिरी, उडीद डाळ घालायची. 1 किलो पीठ असेल ना तर अर्धा पाऊण म्हणजे 100 ग्राम उडीद डाळ घाला आणि 1 वाटी म्हणजे 200-250 ग्राम तुम्ही पाव किलो म्हणा चण्याची डाळ घाला. पिठी अप्रतिम आणि सुंदर आणि पांढरी शुभ्र होते. भले तुमचे कुळीत किती काळे असन ते. हम्म. तुमका काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता रेसिपीवरून. कढई तापल्यामुळे तेल लगेच तापेल ना. तसं काय पीठ टसणार नाही हा. तरी पण आपला सगळ्या कढईभर माका ती करूची सवयच झालेली आहे. आता बऱ्यापैकी वाईज वाईज हातात लागतं. आता ही कितपत पातळ बघा तुम्ही. एवढी पातळ. पुरा पाणी तरी नाही घातलंय मी वायच ठेवलंय अर्धो तरी पण त्याची गंमत बघा. फोडणीत घातल्यानंतर बघा. ही एवढी पातळ आहे बघा. चैतालीने लिहिलं आहे. थांबा प्रश्न घेते हा. मॅडम कुळथाची पीठ बनवण्यासाठी ते कुळीत अगोदर धुवून घ्यायचे आणि मग सुकवून घ्यायचे लागते का? नाही. नाही, कारण कुळीत असं ह्याची धुवायची वगैरे गरज नाही आहे. कुळीत जर तुम्ही भिजवला तर विषय तिथेच संपला. तुमची पिठी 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 होईल तयार पण ती जास्त दिवस राहणार नाही आणि त्याला- मग ती तुम्हाला हा. भरडायला भाजायला ते वेळ खूप लागेल. जसे आपण मिरच्या धुवून घेतो काय मसाला बनवताना नाही हा, ना. हे ते साठवणीतला प्रकार आहे. हा. आता हे बघा लसूण आणि कढीपत्ता, मिरची पण लगेच घेतली मी हातात आणि कांदो कांदो सरसकट दोन्ही. आता हे कसे थंडीमध्ये सहसा काय करतात साठवणीचे प्रकार करतात. तसं ह्यो आमचो आता ह्यो पहिलो प्रकार. म्हणून तुम्ही हा. डायरेक्ट भाजून भरडून त्याचं पिठी बनवा. हा, बरोबर ना? अगदीच तुमका वाटत असत की कोणी जयत हे दिसतात वगैरे तर ती फडक्यान पुसून घेवा ते चालतील. पण ओल्या ओल्या नाही वगैरे नाही. असे फडक्यान सुक्या. पुसून घ्या. चाळून घ्यावा, हासडून घ्यावा. त्याच्यात असतात दगडा असतात काय असतात आणि मग पुसून घ्यावा. अगदी तुमच्या पिठीचं भुगो लागलो असतात पिठात. जसं आता वतलेलं तेव्हा आमच्या परातीत बघा वायस तो होतो. पण तुम्ही भाजलाच ना की त्याचा काही आपल्यात बाधणार नाही. काय का भाजण्यावर म्हणून तुम्हाला दाखवलं ना 15-16 मिनिटं लागली बरोबर 1 किलो कुळीत भाजायला. पण ते 1 किलो कुळीत आपण हे बघा असे व्यवस्थित भाजून घेतले फुलेपर्यंत. हे बघा म्हणजे मगाशी त्या वहिनीने दाखवला बघा हे पूर्ण असा डबल झाला. जो कुळीत छोटा असतो तुम्ही बघितलं हा त्याचा असा फुगून असा हे झाला. भाजलेले थोडे दाखवते दाखवते आपल्याकडे न भाजलेले आहेत. हे बघा हातात घ्या तुम्ही घ्या एक. मी न भाजलेले घेते आणि वहिनी भाजलेले घेतात. हा बघा हा 2 प्रकार आहे फरक आहे. ह्या कुळथाला तुम्ही असे भाजून इथपर्यंत भाजून उजेडात दाखवते. दिसतंय. हा कमेंट करून सांगा जर तुम्हाला दोघांतला फरक दिसला असेल तर. आपली आजची लाईव्ह रेसिपी आहे तर इथून इथपर्यंतची प्रोसेस तुम्हाला करायची. त्याच्यासाठी 1 किलो कुळीत भाजायला आम्हाला 16 मिनिटं लागली. लाईव्ह असल्यामुळे मी तुम्हाला सांगते एक्झॅक्ट टाइम. आता ठेवूया इथे. आता बघा कुळीत दाखवेपर्यंत कांदो आपलं मस्त भाजून झालो आणि लसूण थंड झाले. लसूण वगैरे भाजून झालेलो. आता खाली पीठ बसता ह्या जसा आपला घावण्याचा बसता ना तसा. हे उचलू अडचण नको आपल्याला. मीठ आहे त्याच्यात. हा मीठ देते त्याचा पडात. कांदा पण भाजायचा का? फोडणीला भाजला. कांदा फोडणीला भाजला, कढीपत्ता, मिरची आणि लसूण बारीक चिरून. मला पिठीमध्ये लसूण आवडते. तुम्हाला आवडते की नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता. पण आवडत असेल तर खाली लाईव्ह मध्ये सांगा स्नेहा मला पण आवडते. बघते मी वाट. लवकर सांगा. कुळीत मुंबईतले घेतले का? नाही आमच्या श्रावण गावातलं कुळीत असा. हय पण गावता जर तुमका नाही गावलो तर पाणी दे माका.
पण ह्याचे ना पोले निघतात. होय होय म्हणजे जसं बोलले ना पोले, मगाशी मी हा शब्द विसरली. म्हणून याचे भाजून भरडून 1 किलोचे पाव किलो तरी वाया जातात. त्याच्यामुळे कुळथाची पिठी सहसा महाग का असतात? त्याचं कारण हेच आहे. कारण कुळीथ पण ₹100 किलो वगैरे असतात ना इकडे आणि ते पोले असल्यामुळे 100 कडे 80 रुपये अर्धा आहे आता डिमार्टला. 80 रुपये झाले. अर्धा हा 80 रुपये अर्धा. हा तुमच्याकडे किती आहेत ते सांगा. मी गेल्याच्या 160 रुपये मला किलो. वाटतं गेल्या वर्षी म्हणून कुळथाची पिठी खूप महाग विकली जाते कारण ह्याची एवढी मोठी प्रोसेस असते. हे बघा, हम्म. हे आता 1 किलो कुळीथ आहे पण ह्यातले पाव किलो तर निघून जाणार. मग आपल्याला मिळणार किती? 750 ग्राम. आणि 750 ग्राम मध्ये आपण कुळथाची पिठी बनवणार. आणि ह्याचा हम्म. काय आहे भाजूक वेळ लागतात. शिवाय अजून ही ते अर्धीच रेसिपी पण नाही झाली हा अजून तुम्हाला दाखवायची आहे. तुम्ही लाईव्ह मध्ये टिकून राहा, जाऊ नका. आता आमची सासूबाई येणार आहे पुढची रेसिपी दाखवायला. किती सुंदर कलर आलाय बघा पिठीला. गावात 400 पायली. हम्म. गावाला 400 रुपये पायलीने मिळतात. म्हणजे विचार करा किती कुळथाला डिमांड आणि किती महाग. हम्म. आता गावच्या लोकांना काय सांगाच नको. असा झाला आता सगळाच महाग होत चालला वहिनी, काय आणि करायचं करूक आता? पण नाही ना, करूक पण भरपूर मेहनत आहे. कुळीदाचे नडाक जागोय, या करूक वया पेरूक वये. आणि ते आता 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 म्हणतात ना खडे तो पाऊस थांबलो. या वर्षी खडे पावसाने कुळीत मिळाले, कुळीत नाही गावले, कोकमा नाही गावली, कायो गावाक नाही अरे यंदा. यावर्षी मसाला पण मी बनवते, तो पण महाग आहे. थांब, बनवून झालाय नंतर सांगूया. हा आपला मसाला सुद्धा आता आता मिळायला लागला कारण आता थंडीमध्ये साठवणीतले प्रकार करतात. तुम्हाला हवा असेल तर लवकर स्टोअर करायचा असेल लवकर लवकर ऑर्डर करा. सरोज खाली नंबर देते. लाईव्ह व्हिडिओ सेव्ह झाल्यावर आहे बघा. बोलता बोलता आपल्या पिठीला किती घट्टपणा आलाय तो बघा. मगाशी कशी होती पातळ आणि आता बघू शकता. तुमका कळत असाल तर समजत असाल तर सांगा खाली कमेंट करून. आता काय करायची, गॅस बारीक करायची. कढी लोकी आधी मोठी होती आणि त्याला ही इथे ना व्यवस्थित हा. कढी येऊ द्यायचं ना. कड येऊ द्यायचो की त्या, आणि ही जर कड येऊन गेली आणि तिका जर अशी परातली म्हणतात ना पिठी, जशी कढी परातता मग ती पातळ होतली. मग तुम्ही आता ही बारीक गॅसवर ना ढवळून घ्यायची आणि बारीक गॅसवर एका कड येऊन द्यायची. ती बघा हे पण तीच प्रोसेस आहे. जशी म्हणजे तुमका पिठी म्हणतो आपण ढवळली केली नि झाला तसा नाही. आता मीठ घालूचा राहुला. हा मीठ घालूचा राहुला. आता एवढी केलंय ना तर मी आता मीठ घालते याच्यात. हे बघा परातता पिठी बघा यावा. हा मीठ घालते मी दाखवते. ही बघा पिठी ही परातता. मीठ घालून घेतलंय. हे का म्हणतात पिठी परातली. आता होय ना ह्या मीठ ढवळून घेते. आता मका एवढी घट वैया सरोज बस ना एवढी. बस भरपूर, म्हणून ते पीठ कमी घ्यायचं हा कारण ही घट्ट होत जाते ना. हा पीठ कमी घ्यायचं. आता हे बघा आता मी मोठी गॅस केलंय आणि एक कढी लो की गॅस बंद करायची. ही जर पूर्ण पातळ कडली ना रटामटा तर ही पिठी पातळ होतात. प्रियांकाने लिहिलं मी पिठीमध्ये खोबरं पण घालते. हा खोबरं कोथंबीर आहे सगळं. आमच्याकडे. हा. थांबा, घालूया आपण घालूया थोडंसं. घालूया. ते आता लागत नाही ना फोडणीला, हे सोनं? तीनच साहित्य लागतं. व्हायला स्टँड वर थांबा. हलतो लो कॅमेरा. ही बघा आता ह्यो रटामटा कढी लो. मी गॅस आता बंद केलंय. आपल्याकडे सगळं मालवणी माणसं आपण. हा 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 हे काय सुगंध येईल. त्याच्यातलं वायच खोबरा पण शिवरा, म्हणजे त्यांची आपण जे मालवणी पद्धतीत करतो तेच पूर्ण पद्धत. आता हे बघा, थांबा थांबा 1 मिनिट, इथून बरोबर दिसणार नाही. बघा आपलं मस्त पिठी भात, उडदाची पिठी आणि गरम गरम शेराचो भात. कोण कोण खाता यावा लवकर. आता तुमका नंतर दाखवते. आता हे कुळीथ आपले जे भाजून ठेवले वाट बघतात माका कधी हातात हे घेत. बघा, हे पूर्ण थंड झालेले आहे. आमची सासू पण वाट बघते, तिला मगासपासून तयार केलेलं आहे रेसिपीला ये म्हणून. प्रमिलाने लिहिलं अरे वा पिठी खूप छान रेसिपी, त्याच्या बरोबर सुकट पण बनवतात. होय बोललेलो ना आम्ही मगाशी. बांगडो आणि पिठी किंवा तळलेले आपले भाजलेले मासे कोणते पण सुकलेले ह्याचे ओले मासे. हे बघा आपली ही पिठी मस्त खोबरा शिवरला. आता हे का झाकून ठेवूया ना, कारण कोथंबीर पण शिवरा आणि झाकून मारा. गरम गरमच खाल्लेली बरी लागता. होय होय पहिलं भाताचं आता आम्ही कोथंबीर घालतलो होतो पण लोक म्हणतात मालवणी लोक कोथंबीर नाही घालत. चला आता आपलं वटो जरा सुको करून घेऊया. काय तसा पडला नाही पण सुको करूया की त्या आपल्या पिठी करूची आहे ना कुळीत स्टोअर करूचे. हा त्याच्यामुळे काही ओलावा असता कामा नये.
कारण इथे यो प्लॅटफॉर्म वरच तुमका सगळा दाखवतलो भाजूचा भरडूचा. भाजूचा तर झाला आता, घोळूचा भरडूचा. ते सोना ते उचलून सोनमकडे द्या. ये इकडे बाळा. ये लवकर ये. माझ्या जिला खूप आवडता पिठी संपदा दळवी लिहिता. लवकर ये बाळा. आमच्या मालवणी हे ठेव. जिल्ह्यात पण लय आवडता पिठी. नको त्याच्या सकट नको पडेल ते. असंच ठेव जा. चला आता तिला बोलूया. हा, मिक्सरचा या. भांडा सुक्या ना. हा बघा तरी पण बाबा, नाही तर ते सगळं कोरडं करून घ्यायचा. जे काही साहित्य तुम्ही वापरणार मिक्सरच्या भांड्यापासून सगळं. आणि हे बघा आता हे पूर्ण थंड झाले. जराशे आहेत हलके, पण त्याने काय फरक नाही पडणार. ठीक आहे, पण हे पूर्ण थंड होऊन देणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. तर मला वाटतं जवळजवळ 40 - 16 केला तर किती होतील? अर्धा तास तरी लागला ना थंड व्हायला. अर्धा तास लागतो. हा 24 मिनिटं. मग तुम्ही हे करा, म्हणजे एक अंदाज देतो पूर्ण तुम्हाला. एकदम कपड्यावर सर्वच सांगते तसं पसरून घातलं असतात ना हा. तर पटकन सुकले असते. आणि फॅन खाली, म्हणजे इथेच नाही ठेवता, फॅन हा. खाली ठेवले असते तर. एक कमेंट आहे, मिक्सर मध्ये होते का बारीक पिठी? मिक्सर मध्ये आता तुम्हाला तुमचा मिक्सर दाखवतो. असेल तसं ताई, मिक्सर मध्ये. पण आता ही प्रोसेस तुम्ही लक्ष देऊन बघा, कारण ही मिक्सर मध्ये पिठी होणार. जर तुम्ही सलग मिक्सर चालवलात ना तर होईल, आणि तुम्ही पोळीत भाजलात ना तरी होईल. असं आहे. आता तुम्ही मालवणी माणसं, तर माझा एक प्रश्न पहिलो सरोजाक विचारते. सरोजाक जर उत्तर येईल ना तर तुमका पण येतला. अशी कोण, आपण फळं तर खातो, सगळ्या फळांमध्ये बिये असतात. सगळ्या फळांमध्ये बिये असतात. काय फळांचे बिये आपण खातो, काय फळांचे नाही खात. पण असा कुठला फळ हा की त्याच्या बाहेर बिये असतात? सांगा. तुम्ही सांगा. आता हे प्रश्न, आता ही कुळीदाची रेसिपी होईपर्यंत लाईव्ह मध्ये तुम्ही सांगा. उत्तर द्या, मग मी सांगते, गुगल करते. कुठला असा फळ हा जा तुमच्या फळाच्या आतमध्ये बी नसून बाहेर बी असतात? काजू. मी आलं ना उत्तर. उत्तर दिलं, खाली वा दोघांनी वा उत्तर वा दिलं. वा, धन्यवाद धन्यवाद, बरोबर. विक्रम वाघ आणि हेमांगीने लिहिलं. हा, शाबास. त्याच्यानंतर संपदाने पण लिहिलं. कोकणातली माणसं आणि माहिती नाही असं नाही, गुगलची गरज की त्या. नाही, ज्यांना माहिती नाही त्यांनी गुगल करा. प्रेरणाने पण लिहिलं काजू. बघा, आणि आता सध्या ओले काजू आलेले आहेत. तर कोणा ओल्या काजूची उसळची रेसिपी मी त्या दिवशीपासून बघते, पण मला काय ओले काजू भेटत नाही. हे बघा, एवढाच घेतलंय. फुल भरून भांडा नाही घ्यायचा. आणि साफ थंड झालेले आहेत. आता ह्या ना, हे बघा असा उलटा आहे. हा, बटन उलट. हा, पल. हे बघा, बस पल्स दोनदाच ह्या बघा, असा डाळ येऊ होईया. आमचं आता एक हाक मारा. आमचं मिक्सर 750 वॉल्टचा, त्याच्यामुळे ह्यो सपोर्ट करतो. अगोदर तो 500 वॉल्टचा होतो, त्याच्यामुळे सपोर्ट नाही करी होतो. ये इली या अनुभवी. एक पण उडदाची पिठी जाम आवडता. ती म्हणता मका चपाती बरोबर दिलास तरी माझ्या चालेल. जिलाक पण आवडता. तो बिचारो गोडी डाळ नसली ये बा, हे की वाटलंय, पिठी बरडलंय. करता. हे बा, भरडलंय. बस ना, ह्याच्यात काढून देव. घे अशा मका. भरडायचे. हा, पोळी दे मका भांडा दे. असं बरं. आता हे बघा, प्रोसेस बघा. आता एक पल्स मोडवर 2दाच केले. फक्त सालं निघायला द्यायची, नाही तर तुम्ही पूर्ण 3दा 4दा नका करू. खाली बघा सालं पडतायत. तुम्हाला कॅमेरा असा नको, असंच लावतो. ही बघा सालं किती. म्हणून म्हटलं ना कुळदाची पिठी महाग का झाली आहे, ह्याच्यासाठी. खाली दाखवा साला. हे बघा, हे बघा. हा, तरी पण चाळून घोळून अजून घेतली त्यातल्या. हा, अजून तुमचा ओटा पूर्ण असा साफ करावा लागेल, म्हणून अजून आम्ही लादी नाही साफ केली. बरोबर भरडताना आहे. बरोबर. म्हणून सांगते, फक्त 2दाच मिक्सर लागणार तुम्हाला. पण पोळीत भाजल्यावर जर तुम्ही असे म्हणाल कसे तरी भाजते आणि भरडते, तर नाही भरडले जाणार. त्याची 2 डाळी होणार नाहीत. आणि कधी द्या ती परत तयार करायची. हा, आता हे बघा, इथे आपण हे कुळीत असे घेतले. मग अशी तुम्हाला दाखवलं आपण किती मिनिटं भाजून घेतले. 16 मिनिटं भाजून घेतलं आणि अर्धा तास थंड करून घेतले. आता बारक्या मिक्सरचा भांडा म्हणून मी वायचच घेवा. जास्ती घेतलास तर खालचे साला निघतली आणि वरचे बुडी अख्खे राहतले, म्हणून अर्धच मिक्सरचा भांडा घेवा. ही पण एक महत्वाची टीप आहे. तुम्ही म्हणशाल मी पटकन घेते, एकदाच फिरवते. परत एकदा दाखवते तुम्हाला. हे बघा,
आणि 2. बस एवढंच. आणि बघा आमच्या सासू आईने काय केलेलं आहे, हे बघा असे सालं त्याची खाली चाळणीमध्ये, मोठी चाळण घ्यायची हा, पिठाची चाळण नाही. कुणाचा काही प्रश्न असेल तर विचारू शकता, आमची सासू तुम्हाला उत्तर देईल, कारण पिठी हा तिच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. तिची तब्येत थोडी नरम असल्यामुळे तरी पण ती आली बाई, पिठी भरडून देऊची ना तुमका, पाकडून देऊच्यात नाही येतय. आरती लिहिते असंच मी पण करते. हो आता जाता नाही ना, मग असंच करायचं लागतं. थांबा. आता शेवटची बॅच आता मी देते, झालं. म्हणजे बारक्या मिक्सरचं भांड शक्यतो घेवा आणि मोठं असेल तर थोडे थोडे घाला, कारण का खालचे तुमची सालं निघणार, भरडले जाणार नाहीत वरचे वरचे कोळी. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल स्क्रीनवर तर तुम्ही डबल टॅप करा. करा. घरात पिठी भरडत नाही. हो मिक्सर होऊ शकते, पण मिक्सरचा तुमचा तसा असेल तर आता हा. आपला भरोसा नाही. तुम्हाला तुमच्या मिक्सरवर विश्वास आहे ना भरडेल तर तुम्ही भरडा. आपल्या विश्वासावर. कारण ते बारीक झालं पाहिजे ना हा. पिठासारखं. म्हणजे ह्याच्या आता हे हा. असं भरणं म्हणजे काय, 2 डाळी बघा, हा. तुमका 2 डाळी गमतात. हे बघा 2 डाळी झालेले आहेत, असे होऊ पाहिजे. खायचो अख्खो रावलो तरी चालत, त्यात काय एवढा काय नाही की बाबा अख्खे आहेत, पण ही माका सालाच वाटतं. ती बघ कडेने गेली आहेत ना, ही ते सालात पाकळ्या पाकडूक होयत परत. पाकडायला पाहिजे परत. हा. परत हे हा. असे हे हे बघा, बघा तरी सालं बघा किती असे निघाली. पाकडायची. कुळी आणि घ्यायची. हे बघा आता ही जी तिने चाळून घेतलं त्याला आता ती पाकडते. ह्याच्यात जेवढे कुळीत असतील तेवढे. त्याच्यासाठी तुमका सुपच लागताला. बघा सुपाचं काम अजूनही आहे. नसात सूप तर विकत घ्या. वंशातला घेऊन यावा. हा पण सूप लागणारच ना. वंशातला हा. सूप घेऊन यावा गावसून. प्रत्येक गोष्टीला ऑप्शन नसतो ना. असे आपल्याचे हा हे बघा तिने बरोबर. आणि हय बघा सफेद कशी डाळ येता आपली, ही बघा एकदम सफेद ढोप पिठी बघा. हे बघा हय डाळ येतली सफेद. हे काय म्हणतात, करला ना, करला ही करला. ही बघा अशी करला काढायची. ही माका लय तिची स्टाईल आवडता. त्या आरतीने लिहिलं धने बडीशोप नाही घातलेत का तुम्ही हा. पीठ करताना. नाही आम्ही प्युअर पिठी करतोय, ज्याच्यात हा. फक्त पिठीच आहे. तुम्ही घालू शकता, मगाशी तुम्ही सांगितलं लाईव्ह मध्ये मी हा. सांगितलंय ताई, आणि आपल्याला तशी पिठी बघायची असेल तर खाली लिंक देतो आम्ही तुम्हाला, ती जाऊन तुम्ही परत किचन वर बघू शकता. त्याच्यामध्ये धने बडीशेप घातलेला आहे, थोडीशी काळा मिरी वगैरे. जी आता डाळ पिठी जी आम्ही केली त्याच्यामध्ये हे सगळं घातलेलं आहे. संपदाने लिहिलं प्लास्टिकच्या सुपात होते का नीट पाकडून. हे काय आमची हे बघा ना, प्लास्टिकच्याच सुपात करते. म्हणून अनुभवी माणूस उभा केलाय हो. आमका काय जमला नसता, म्हणजे माका तरी नाही एवढा जमता असं काय नाही, पण एवढा नाही जमत तिच्यासारख्या. आणि माका मला तिची पण नाही प्रोसेस जमत. लय आवडतात. ती अशी जी झेलता ना, करला झेलता ती प्लास्टिकच्या सुपात अनुभवी माणसांका जमतला. बघा ना तुम्ही लाईव्ह मध्ये बघा ती कशी हासडता. मग काय बघा ना, सूप एकदा हायसून असा करून मधोमध. आणि बघा प्युअर डाळ इली या पाठीमागे. संपदा लिहिते मस्त. आता हे जर तुम्हाला ना, तुम्ही म्हणता ना की घालायचंय ते तुम्ही नंतर दळते वेळी भाजून घातलात तरी चालेल. मेन ही रेसिपी आहे, पोळीत कसे भाजून भरडायचे आणि कसे पाकडून डाळ काढायची, ही मेन रेसिपी. त्या गोष्टी तुम्ही नंतर भाजून घालू शकता. हे बघा हे तिने केलं. आता हे हासडेल ना तर बघा किती करला येतली. आता फक्त तिने चाळून घेतलेलं मी जे वाटून दिलेलं ते. हे आता आहे डायरेक्ट देऊ पाया ना दळू. हा ह्या दळूक तयार आहे. ह्या आता आपण चक्कीवर देणार ना. हा चक्कीवर देणार. हा घरघंटी असतात तर घरघंटीवर देवा. पण मग आपल्याला हे नाही माहिती ना हा. किती नंबरची हा चाळण. तरी चक्कीवर कसं देता, लाडू सारखं की काय नाही, सांगता? आपलं पीठ असतं तसंच, कुळदाचं पीठ बारीकच असावं, त्याशिवाय तुमची पिठी अशी सरसरीत पातळ होणार नाही, अशी घट्ट. म्हणजे आपल्या गव्हाच्या पिठाचं. हो हो गव्हाच्या पिठासारखं. हे काढायचं असं. हे बघा आता ह्याची करला माप येतात. हे का म्हणतात गोळणा. पण मला वाटतं 1/2 किलो पण नाही, जास्तच जाणार हो. जास्तच हे जातं. बघा
हे बघा ना, जर तुम्हाला आता- 1 किलो पिठी करायची हे तर 1.5 किलो पोळीत घ्या. हा बघा ना केवढं गेलं. अजून आहे, अर्धी कढई आहे. हा म्हणून कुळदामध्ये फायदा नसतो, म्हणून पिठी महाग भेटते प्रॉपर. आणि ते मग ती लोक काही मिक्स करतात त्याच्यामध्ये, म्हणून ती पिठी चांगली होत नाही. नाहीतर सरसकट असं भाजणं घोळणं पण नसतं, डायरेक्ट दळून देतात, भाजतात नाही. म्हणून ती हा पिठी प्रकार. त्यांची आणि ते स्वस्त असते ना. स्वस्त असते, काही प्रकार असतात तसे. म्हणून आपण ही पारंपरिक अशी हा. करतो तर ही महाग होते. आता आमच्या परब किचन वर तुम्ही पाहिली आहेत रेसिपी, आणि आता ही बघताय. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही सांगा. आमच्याकडे घरघंटी नाहीये, पण अंजलीकडे आहे. आधी मसाल्यासाठी तुम्ही सांगा, मसाल्याची सुरुवात झालेली आहे. सूपाचा आवाज येलो तर लाईव्ह मध्ये सांगा आणि स्क्रीनवर डबल टॅप करा. प्लॅस्टिकचा सूप असा. हे बघा झाली. असे आखडायचे व्यवस्थित आणि अशी डाळ करून घ्यायची. तर आमच्या रेसिपी हे जाणार. आई तू पण करून ठेवायचंस ना पिठी, आम्ही पण करून ठेवायची जात्यावर. गावावर आणली की. जात्यावर करायची आम्ही. आता हे घरघंटी झाली, मिक्सर. मिक्सर झाली. मी 2-3 दाणे ना हे डाळीचे खाऊन बघितले, मस्त भाजले गेले गोसरोज. हे बघ, तुझ्याकडे माईक जवळ घे आणि आवाज दाखव. तेव्हा कुडुम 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 हातीवर घे. हे घे आणि खाऊन दाखव आणि आवाज कुडुम कुडुम कुडुम. हे बघा. आणि भाजले पण छान आहेत ना असे कुंडाची डाळ. हा. आम्ही आखडले. यो कुंड आहे, काय करतात गावी? तो काही घालता घालतात बैलांनी. मशिंका घालतात ते कुंडा. म्हणजे गावी काय वाया जात नाही बघा. बाई का काय माहित नाही. आता आपलं एवढं झालेलं आहे. हे आता कुळीत झालेले आहे, हा, तेव्हा ते दळायला आता तयार. तयार. हा, आता तुमका वया असत तर ह्याच्यामध्ये धणे भाजून घाला, बडीशेप घाला. काय व्हायचे ना. हा, पण ही मेन कृती आहे. हा. हे करा, ह्याच्यानंतर तुम्ही ते भाजून घालू शकता दळते वेळी. किंवा डाळी हव्या असतील तर डाळी सुद्धा घालतात. 2 डाळी ह्याच्यामध्ये घालतात, एक चण्याची डाळ आणि आहे उडदाची ना. हा, 2 डाळी घालतात. दोन डाळी प्रमाण तुम्ही 1 किलोला जर मी मगाशीच सांगितलं 100 ग्राम उडदाची डाळ घाला आणि 200 ग्राम चण्याची डाळ घाला. म्हणजे तुमची पिठी ना 1 किलो बरोबर भरेल, एवढी करला गेली. ही आता 1 किलो होणार नाही, ते 1 किलो होणार नाही. हा, ती आता येते सगळं घातला का 1 किलो होणार. काय मग ती पिठी 1 किलो होणार बघा तयार. एवढी ही करला. मला माझ्या सासूची आठवण आली. असं संपत आली इथे. धन्यवाद धन्यवाद ताई. जुना माणूस असेल तर आपल्याला भरपूर उपयोग असतो आणि शिकायलाही मिळतं. चला, आता आपण हे करूया म्हणजे झालं ना. हो, आपली कुळीत सुद्धा झाले आणि गरमागरम पिठी सुद्धा. गरमा गरमा भात लावतो आणि लगेच पिठी खाऊ बसायचा. चला आता एंड करा. द्या हय दे हय. घ्या घ्या, हातात घ्या आणि एंड करा. चला. हा, ये मागे मागे बोला परब किचन. तुम्ही हा. बोला, सांगा ते. हा, बोल. अशी ही अशी कुळीत भाजले. हा, पिठ्यानं भरडले भाजले कुळीत भरडले भाज. हा, आणि आता आचडले आणि आता असे हे तयार झाले. केले आणि हा. असे आम्ही पीठ देणार. आणि तुमका ही रेसिपी आवडली तर काय करा,
शेअर करा लाईक करा, शेअर करा. शेअर करा. आधी शेअर करा सांगितलं तर नक्की शेअर करा. आई बोलली शेअर करा. स्क्रीनवर डबल टॅप करा. धन्यवाद रेसिपी बघितल्याबद्दल.